वाटाणा सीझन आला की आमच्या घरात हा वाटाणा भात आठवड्यातनं 2-3 वेळा तर बनतोच. आणि ही रेसिपी मम्मीची. तेलामध्ये खडे मसाले टाकायचे, उभा चिरलेला कांदा टाकायचा, कांदा परतूस तोपर्यंत ना आपण वाटण बनवून घेऊया. हिरवी मिरची, ओलं खोबरं, पुदिना, आलं, लसूण, थोडंसं पाणी टाकून वाटायचं. तेलामध्ये ते 5-10 मिनिटं परतून घ्यायचं. त्यामध्ये मीठ आणि एक टोमॅटो टाकायचा. त्यानंतर लिंबाचा रस म्हणजे अर्धा लिंबू मी इथं वापरला होता. ते परतल्यानंतर आहे ना इथं वाटाणा टाकायचा, भरपूर टाकायचा बरं का. आता आहे ना आवडीनुसार तांदूळ टाकायचं आणि तांदळाच्या दुप्पट पाणी टाकायचं. वरून आहे ना कोथिंबीर आणि तूप टाकायचं, म्हणजे ना मस्तच अशी टेस्ट येते भाताला. आता 2 शिट्टी मोठ्या गॅसवर आणि बारीक गॅसवर आहे ना मी दमला 5 मिनिटासाठी ठेवलं होतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. आणि फुल व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्कीच बघा. तुमच्याही घरात असा वाटाणा भात बनवता का तुम्ही? हे मला नक्कीच कमेंट करून कळवा.